सर, गोव्यात काँग्रेस आणि आप ह्यांच्यात आता जरासं कुठेतरी वादाची ठिणगी पडलेली पाहायला मिळते. ते म्हणजे पाटकरांनी आधी केलेलं विधान की 40ही मतदारसंघात काँग्रेस मजबूत करणं आणि त्यानंतर आपने त्यावर केलेलं भाष्य की हे विधान म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या स्क्रिप्टचा एक भाग आहे. सो ॲज अ गोवा प्रदेशचे तुम्ही इन्चार्ज, डेस्क इन्चार्ज आहात. सो याच्यावर तुमचं काय रिएक्शन आहे? नाही, सगळ्यात पहिले नमस्कार आपल्याला. हो. पण यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की दोन्ही पार्टी वेगवेगळी पार्टी आहे. काँग्रेस पार्टी वेगळी आहे, आप पार्टी वेगळी आहेत आणि दोन्ही पार्टींना आपापला पक्ष वाढवण्याचे पूर्णपणे अधिकार आहे. आणि त्याकरता जरी उद्या अलायन्स झालं तर आम्ही एकत्र निवडणुकीला सामोरं गेलं त्यावेळेला कुठल्या जागा कोणाकडे राहतील ते सर्व हायकमांड बसून ठरवेल. परंतु त्यापूर्वी सगळ्याच मतदारसंघामध्ये जर कोणा शक्ती नसेल त्यामध्ये तर मग एक दुसऱ्याला फायदा त्याचा होणार नाही. म्हणून प्रमाणित पक्ष हा वाढवला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातूनच अमित पाटकरांनी भाष्य केलं असेल. नेमकं माहित नाही, माझ्या पुढे पूर्ण रिपोर्टिंग नाही आहे, परंतु त्या दृष्टिकोनात त्यांनी केलं असेल किंवा सर्वच मतदारसंघामध्ये आम्ही काँग्रेस पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न करू. आम्ही लढू म्हणण्यापेक्षा काँग्रेस पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न करू हेच वाक्य असायला पाहिजे. आणि कुठल्याही पक्षानं असं स्टेटमेंट केलं तर ते काही चुकीचं आहे तसं मला वाटत नाही. सो पक्ष असं संघटन 40ही मतदारसंघात मजबूत करणं यात काही चुकीचं नाही असं म्हणता तुम्ही? हा, प्रश्न आहे. कोणी कुठलाही पक्ष असेल तर त्यांचं संघटन त्या संपूर्ण राज्यामध्ये मजबूतच असलं पाहिजे ना. अलायन्स करत वेळेला सुद्धा एक दुसऱ्याला फायदा त्याच वेळेला मिळेल की ज्यावेळेला पक्ष संघटन मजबूत आहे. ओके. आणि आपने जे विधान केलंय ना सर, म्हणजे तुमचा सध्या तो मित्र पक्ष आहे, आघाडीत आहे, त्यांनी असं विधान केल्यामुळे कुठेतरी लोकांमध्ये आणखी गैरसमज पसरला जाऊ शकतो असं तुम्हाला नाही वाटत? तुम्ही यावर काही चर्चा वगैरे करणार आहात का? नाही, एकत्र मित्र पक्ष असणं वेगळं, कारण शेवटी पक्ष तर वेगवेगळेच आहे ना. तर प्रत्येकाने आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. त्यांनी सुद्धा त्यांचा पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नेत्याने सुद्धा त्यांचा पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. विषय हा नाहीच आहे की त्यांचे कुठे वाद आहेत आणि त्याच्यावर स्टेटमेंट काही करावं अशा प्रकारे काही गरजही नाहीये. आणि वाढवण्याचे अधिकार हा सर्वांना आहे, त्यामध्ये काम केलंच पाहिजे. म्हणजे आम्ही इतके सोडून काम करतो तर मग त्या पक्षाचा समोर उभे राहणारा दुसरा पक्ष त्यांना फायदा कसा मिळेल? म्हणजे आपने जे हे विधान केलंय की पाटकरांचं विधान हे मुख्यमंत्र्यांची स्क्रिप्ट, हे तुम्हाला चुकीचं वाटतं? नाही, ते कुठला त्याला संदर्भ जो होता त्याला मला काही माहित नाही कुठल्या अर्थाने ते बोललेत ते. तर एकूणच आपण जर पहिला प्रश्न विचारला त्या संदर्भात तेच भूमिका आहेत. सर्वांनी पक्ष वाढण्याचा अधिकार आहे, तो वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे तरच दुसऱ्या पक्षालाही ते फायदा देऊ शकेल. समजा आपचे उमेदवार आहे त्या ठिकाणी काँग्रेसचं काही अस्तित्व नसलं तर काँग्रेस कशी मदत करू शकेल त्या ठिकाणी? काँग्रेसचं कॅन्डिडेट असेल तर आपचं असलंच पाहिजे, उद्या अलायन्स झाला असेल तरी. परंतु त्या दृष्टीनं सर्वांनी आपापली भूमिका घेतली पाहिजे. येस.